सावंतवाडीकरांना मी सांगू इच्छिते की आपलं एक अनुभवाचं जोरावर किंवा अनुभवाच्या आधारावर आणि एक इच्छाशक्तीचे बळावर मी सावंतवाडीचे जनतेचं सेवा करण्यासाठी नगराध्यक्ष म्हणून रिंगणात उतरलेली आहे। आणि आपणच बघत आहात की काही दिवस सावंतवाडीमध्ये आणि आपलं पूर्ण जिल्हाभर वेगळ्या पद्धतीने इलेक्शन लढवत जात आहे। आपण स्वतःला 5,000, 10,000, 2,000 असं वगैरे न घेता, त्याला धनशक्तीला बळी न पडता स्वतःला 5 वर्षासाठी दिवसाला 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपयाला स्वतःचं मौल्य करू नका। आपण खूप मौल्यवान आहात, एवढं कमी किमतीला आपल्याला विकू नका असं मला म्हणायचं आहे। आपलं जबाबदारी खूप मोठी आहे। तुम्ही एक मतदान करून योग्य व्यक्तीला निवडून आणाल आणि आपलं मातीला खूप न्याय देणार असं मला वाटतं। हे तुमची जबाबदारी आहे। आपलं पॅनल टू पॅनल मतदान करा असं म्हणतात आणि निवडून आल्यानंतर आपलं जबाबदारी काय आहे हे त्यांना माहिती नसतं। असं उमेदवारांना निवडून देऊ नका।